नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला नारळी भात बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा नारळ घेतलेला आहे आणि ह्याला काय करायचं, आपण फोडून ह्याचं खोबरं काढून घ्यायचं आहे आणि किती घ्यायचं आहे हे मी तुम्हाला नंतर सांगते। तर त्यासाठी बघा तांदूळ घेतलेला आहे। कधी पण असं भातासाठी ना की तांदूळ असावा, कधी पण जुना, आणि कोणता पण घेतला तरी चालेल पण जुना असावा। तर त्यासाठी बघा आम्ही बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि हा वाटीच्या प्रमाणे भरायला थोडीशी कमी आहे, म्हणजे एवढे कांडीभर कमी आहे। तर आता हा तांदूळ काय करते, मी स्वच्छ धुवून घेते। कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये बघा हे तांदूळ टाकून घेतलेलं। जर तुम्हाला जर पाहिजे वजनाचं माप जर पाहिजे ना तर 250 ग्रॅम तांदूळ आहे आणि ह्याला काय करणार आहे, मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं चोळून धुवून घेणार आहे। 2 ते 3 पाण्याने बघा मी स्वच्छ धुवून घेतलेलं। आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते ना त्याच वाटीने आपल्याला पाणी टाकायचे। तर ही बघा 1 वाटी आणि ही अजून 1 वाटी, 2 वाट्या पाणी टाकायचं फक्त। त्यात टाकायचे बघा आपल्याला 1 विलायची, ती अशी फोडायची जराशी आणि टाकायची, आणि 4 लवंगा टाकायच्या। आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करायचे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी तेलाची नाही तर तुपाची धार टाकायची, एकदम थोडीशी टाकायची, जास्त नाही टाकायची, थोडीशी, एक छोटा अर्धा चमचा म्हणलं तरी पण चालेल। आता आपण काय करायचं माहिती आहे का, कुकरला ह्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या। तुम्ही 3 जर शिट्ट्या केल्या तरी पण चालते। कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत बघा, कुकर थंड झालेला आहे। आता हा भात बघा मस्त असा झालेला आहे बघा, अशा पद्धतीत झालेला आहे। आता हे काय करणार आहे माहिती आहे का, मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे हा गरमच आहे अजून, तर मग हा काय होतं जास्त शिजला जाईल अजून पण, तर त्यासाठी मी ह्याला चाळणीमध्ये काढून घेते। भात बघा मी असं चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे, कारण हा जर थंड झाला का नाही तर अजून थोडासा मोकळा मोकळा होईल। शक्यतो जरी तुम्ही नुसता मोकळ्या टोपात न कुकरमध्ये लावता जरी टोपात जरी शिजवला ना तरी पण चालू शकतं। आता आपण बनवायला घेऊया। नारळ बघा मी फोडून घेतलेला आहे आणि त्याची अशी काळी पाट जी पाठीमागचं असतं ना कवर काळा काढून घेतलेला आहे बघा, अशा पद्धतीमध्ये। हे बघा असे तुकडे तुकडे काढून असे सुरीने घेतले होते असे खरडून, आणि त्यातले काय केलं, अख्ख्या नारळातलं बघा हे 2च तुकडे मी ठेवलेले आहेत। पुरा नारळ हा मी घेतलेला आहे। पाहिजे तर तुम्ही 250 ग्रॅमसाठी पूर्ण नारळ जरी घेतला तरी चालेल। तर ह्याचं काय करणार आहे माहिती आहे का, मिक्सरला मी आबडधोबड करून घेणार आहे, तुम्ही खिसून जरी घेतला तरी पण चालेल। नारळ बघा मी मिक्सरला असा बारीक करून घेतलेला अशा पद्धतीमध्ये। तर आपले एवढेच वाटीचं तांदूळ होते बघा, 250 ग्रॅम, तर एवढंच मी घेतलेलं। ह्याच्यापेक्षा जरी जास्त घेतलं तर चालेल, नारळी भात म्हणल्यानंतर नारळ त्याला जास्त पाहिजेच। त्याच्यासाठी गूळ घेतलेला आहे बघा, तुम्ही साखर जरी घेतली तरी चालेल पण गुळाचं छान होतं। आणि ह्याच्या अगोदर साखरेच्या खूप साऱ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत। ही जी आहे की नाही गूळ एकदम बारीक करून घेतलेला बिन केमिकल गूळ आहे बघा, असं बारीक खिसून 250 ग्रॅमचा आहे हा। गोड जर तुम्हाला कमी जास्त पाहिजे तर तुम्ही कमी जास्त पण घेऊ शकता। कढई ठेवली गरम करायला, त्यात आपण तूप टाकून घेऊया। 2 ते 2.5 चमचे बघा मी तूप घेतलेलं आहे, गरम होऊन देऊया। तूप बघा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा ही काजूचे मी काप करून घेतलेले आहेत, ते तुकडे करून। तुम्ही ह्याच्याबरोबर बदाम पण घेऊ शकता। हे थोडेसे ना मीडियम गॅस आहे, एकदा थोडंसं गोल्डन कलर येतो आपण ह्याला तळून घेऊया। बघा आता असा कलर आला की नाही की काढून घ्यायचं, का माहिती आहे का, कारण की त्याच्यामध्ये जे गरमच असतात आतून, मग ते काय होतात माहिती आहे का, जास्त एकदम लाल होतात। आता हे गरम आहेत बघा अजून आतमध्ये। आता हे कसं भाजायचं चालूच असतं त्याच्या आतमध्ये, त्यामुळे जास्त असं लाल करू नका, नंतर मग हे बरोबर कलर येतो त्याचा। आता त्याच तुपामध्ये बघा हे मनुके घेतलेले आहेत, ते पण आपण भाजून घेऊया। तुम्ही हे आवडीप्रमाणे घ्या, तुमच्याकडे जे काय असेल ते, बदाम काजू पिस्ता असं काही जरी घेतलं तरी पण चालू शकतं। तर हे पण थोडंसं आपण हे करून घेऊया। चांगले भाजले की नाही की लगेच काढून घ्यायचं, गॅस आपला मिडियमच आहे। मस्त बघा फुगलेले आहेत, असे काढून घ्यायचे। आता त्यातच बनवायला घ्यायचे आपल्याला, तर तूप काय आपल्याला काढायची गरज नाही, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काढू शकता। आता ह्याच्यात टाकायचे आपल्याला हा गूळ, गॅस केलेला आहे मी थोडासा बारीक, आणि गुळाबरोबर आपल्याला लगेच खोबरं टाकायचे बघा। आणि आता हे सगळं आपल्याला गूळ फक्त आपल्याला वितळून घ्यायचे। गूळ बघा सगळा वितळून घेतलेला आहे, मस्त असं वितळलेला आहे। आपल्याला पाक वगैरे असलं काही करायचं नाही की पाक करायचा नंतर त्यात खोबरं टाकायचं असं नाही। आपला पूर्ण गूळ वितळला ना की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला हा भात टाकून घ्यायचा आहे। भात टाकून घेतलेला आहे। आता हा काय करायचा, मीडियम गॅसवर आपल्याला एकसारखा असा हलवून घ्यायचा आहे। अशा पद्धतीत बघा मीडियम गॅसवर एकसारखा असा मिक्स करायचा। अशाला काय आहे माहिती आहे का, खोलगट एकदम जर कढई असली की नाही की असं मस्त असा होतो बघा। गॅस आता मिडियमच ठेवायचा, मिडियम गॅसवर आपण असं मिक्स झाला पाहिजे, जेणेकरून जे आपला गूळ ओलं खोबरं आहे ते सगळं ह्याच्यामध्ये एकजीव झालं पाहिजे आणि नारळाचं त्याला चव आली पाहिजे भाताला। त्यासाठी असं बघा मिडियम गॅस करायचा, किंवा फास्ट जरी केला तरी चालेल। आता त्याच्यामध्ये हे मनुके टाकून घेऊया आणि हे काजू टाकून घेऊया, आणि असं बघा हलक्या हाताने हलवायचं, म्हणजे तांदूळ पण आपला तुटणार नाही। आणि वाटलं तर तुम्हाला तसं जमत नसेल का नाही तर थोडा टाकायचा। मीडियम गॅसवर बघा मी मिक्स करून घेतलेला आहे, मस्त असा मिक्स झालेला आहे, पूर्ण एकजीव झालेला आहे बघा सगळा हा। आता याला काय करायचं माहिती आहे का, बारीक गॅस करायचा एकदम। आपण कसं हे मीडियम गॅसवर केलं होतं नाही, बारीक गॅस करूया आपण, आणि असा
पसरून घ्यायचं सगळीकडे असं. आणि त्याच्यावर आपल्याला काय करायचं, एक 2 ते 3 मिनटासाठी चांगली एक वाफ काढून घ्यायची. झाकण काढून घेऊया आपण. बघा मस्त असा झालेला आहे. बघा एक नंबर होतो. असं करून बघा तुम्ही अशा पद्धतीने. चवीला तर इतका छान लागतो ना, मस्त लागतो एकदम. आणि एकदम मोकळा मोकळा होतो. थंड झाला की नाही की हा एकदम मोकळा मोकळा होणार. फक्त लक्षात ठेवायचं हे की आपल्याला बघा जुने तांदूळ घ्यायचे आहेत. नवीन तांदूळ जर घेतले तर थोडंसं पाणी जास्त झालं किंवा कमी झालं तर असं चिकलागत होतं ना. बघा अक्काचे अक्का आपला भात तसाच राहिला. अशा पद्धतीमध्ये करायचा. चवीला एक नंबर लागणार. आवडी अनुसार आता मी कसं काजू आणि मनुके टाकलेले, तुमच्या आवडीप्रमाणे बाकीचं कोणतं पण तुम्ही टाकू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.